चला, हा एक अजून एक दरवाजा आहे. आम्ही सिलेक्ट कोणते केले ते आम्ही दाखवणार नाही आहे, बरोबर आहे ना. पण आपण हा लावलाय का कुठे? आपण नाही ना, हा नाही लावलाय, हा नाही लावलाय, दुसरा लावलाय. त्याच्या पाठचं दाखवा. तुम्हाला पण डिझाईन बघायला मिळतील ना. हे बघा, रत्नागिरीमध्ये एवढे चांगले चांगले डिझाईन आहेत. हा पण छान वाटतो एकदम मेहेलसारखा. हा चांगला आहे, पण ओल्ड फॅशन वाटतो जरा, पण चांगला आहे. हा बघा कसं वाटतं. ते हे असतात ना गड किल्ले, ते आता दरवाजे वाटतात. त्याला पाठी काय नाही. आता ह्याच्या जो पाठी आहे तो आपण वरती गोल्डन सिल्वरमध्ये लावलेला आहे. हे बघा हावाला. पण यावेळी आम्ही हा नाही घेतला. कोणता घेतला आम्ही? सांग, सरप्राईज ठेवायचा ना. हां, तर आम्ही आधी सांगणार नाही कोणाला कायच. पण ठीक आहे. पण किती आपले बेडरूम आहेत? 6. 8 आहेत, पण 6 मध्ये लागतात आहेत. पण वरच्या 2 मध्ये स्लायडिंग आहे. येस. पण हा पण सुंदर वाटतो असं कॅमेऱ्याने बघितलं. आता या ज्या व्हरायटीज आहेत ना, हे कुठे वापरू शकतो आपण माहिती आहे? मधी 2 रूमच्या मधोमध जर काय लावायचं असेल तर. आता हे लॅमिनेशनवाले आहेत आणि हे वाटतं विदाऊट काय, ते वेगळा प्रकार आहे. जरा वेगवेगळे डिझाईन दाखवा मला. हां, हा भरपूर कॉमन दरवाजा आहे ना, असं भरपूर ठिकाणी आपण बघितलेलं आहे ना. आपल्याकडे आहे. हां, ट्विन रूमला आहे, बरोबर. हां, ते तुला कुठेतरी बघितलेलं आहे. पाठी, त्याच्या पाठी पण एक वेगळी डिझाईन आहे बघ. हा एक झाला. हा पण छान आहे. हा सिम्पल आहे, पण छान आहे असं बघण्यासाठी डिझाईन. येस, भरपूर आहे यांच्याकडे. संपले. हे असे मेन डोरला पण लावू शकतात. नॉर्मल जर घर कोण बांधत असेल तरी चांगले आहे. हे दाखव. नाही, वॉशरूमला नाही. हा पण सिल्वर रूमच्या मध्ये वापरलेला आहे. पार्टी कोणता वापरला माहिती आहे का? जरा टर्न कर इकडे. त्याला पण डिझाईन चांगली आहे. हा वापरला पण. हा, आणि हे बॅक साईडला, म्हणजे हा फ्रंटला घेतला आहे मी, आणि ही डिझाईन बॅकला वापरले. हे आपण वापरलेलं आहे दोन्ही सिल्वर रूमच्या मध्ये. वा वा, हा छान वाटतो. मेहंदी डिझाईन. ह्यातलं आपण कोणतं सिलेक्ट केलं नाही सांगायचं अगोदर. संपले बापरे. आता एवढं सर्व दाखवत बसत नाही, एवढं भरपूर आहे यांच्याकडे. चला बघा, आता आमचे डोअरचे सिलेक्शन झाले. टोटल किती डोअर्स आहेत तुम्हाला सांगतो. टोटल किती डोअर्स आहेत काजल ऑर्डरमध्ये? आपले 14 डोअर्स आहेत. बाकी स्लायडिंग डोअर्स वेगळे आणि मेन डोअर एक वेगळा. म्हणजे किती डोअर्स आपले वरती खाली होतात बघा. चला, म्हणजे डोअर्सचे पण ऑर्डर आपण दिलेली आहे. मला वाटतं 1 वीकमध्ये रेडी होतील ना सर्व. म्हणजे एका आठवड्यानंतर तुम्हाला दरवाज्यांचा ब्लॉग येणार आहे. दरवाजे लागले घराला, दरवाजे लागले बंगल्याला, असा हेडलाईन, अशी टायटल येणार आहे. ओके. आणि आत्ता आपण कुठे चाललो तर खालच्या रूम्सला पेंट आहे ना, पेंट, वॉल पुट्टी, प्रायमर, त्याचे लागणारे मटेरियलचं कोटेशन घ्यायला, की किती होईल, बजेट किती जाईल, हे असं समजायला लागतो ना. येस. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं आम्ही कोटेशन पहिला घेतो, समजून घेतो की केवढा खर्च होणार आहे. जो खर्च होणार आहे तो होणारच आहे. फक्त आपण जाणून घेतो की हां बाबा, दरवाजांना 1 लाख रुपये लागणार आहे, पेंटला 2-3 लाख रुपये लागणार आहे, असं समजून घेतो आपण, बरोबर. हे जेव्हा आपल्याला माहिती पडतं तेव्हा मग पैसे साठवून, म्हणजे किंवा पैसे गोळा करून सर्व काम करता येतात. आता आम्ही चाललो पेंटच्या दुकानात. आणि तुम्हाला सांगतो, पेंट कोणता मारणार आहे काजल? एकदम भारीतला, जो फर्स्ट कॅटेगरी, फर्स्ट लेवल जो असेल, चांगले प्रीमियम कॅटेगरी, तो आम्ही मारणार आहे. असा काळोख झालेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही आल्या त्या टाईल्सला हात लावाल ना, तर पेंटला पण हात लावल्यावर तुम्हाला मस्त वाटलं पाहिजे. वॉशेबल पेंट आणि प्रीमियम क्वालिटीचा पेंट. बघा, हे काहीतरी नवीन झालं इकडे. आता तुम्ही फक्त मोजा, ज्यांनी बरोबर मोजलं त्यांना 5,000 रुपये बक्षीस आमच्याकडून. हे बघा किती जण तिकडे, किती जण आहेत बघा ते.
छोटा बापरे. पिल्लू एकदम नवीनच आहे. सफेदवाला बघ. हो सफेद सफेद. इथे काय करता हे आता? मी नाश्ता बनवते. अर्धवट झालेली आहे रेसिपी, पण पूर्ण रेसिपी पाहिजे असेल ना तुम्हाला याची, तर तुम्हाला नंतर मी परत दाखवेन. ओके. हां, मग आता काय दाखवते? नाश्त्यासाठी अर्धवट रेसिपी. अर्धवट रेसिपी. आता इनो टाकलाय, जरासं पाणी टाकते. इनो टाकल्यामुळे काय फायदा होतो की आपल्याला रात्रभर ठेवायची गरज नाही ना, गरज नाही. ते आपल्याला इन्स्टंट हां, त्याला मिळतं. आणि इकडे बघा, तरी खुसखुशीत. हो इकडे बघा पाण्याला उकळ आलेली आहे, बॉइलिंग वॉटर. हां, त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. ते लावलेलं आहे. हां, हे बेसिकली काय आहे, कसला प्रकार आहे हा? हा म्हणजे आपण इडली डोसे बनवतो ना, हा, तसंच बॅटर आहे. आता मी ढोकळा टाईप बनवते. हे काय करायचं असं? हा, पसरून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित. पसरून घ्यायचा. आता आपल्याला असं डायरेक्ट हात नको भाजायला ना, हा म्हणून आपण असं चाळणीत ठेवायचं ताट, हा आणि चाळणीच्यावर ठेवायची, आणि त्याच्यात मापाचा वाफ नको जायला म्हणून आपण त्याच्यावर अशी परत ठेवायची. आणि सोबतच आम्ही कलर सुद्धा आणलेला आहे. कलरची काही माहिती तुम्हाला देतो, म्हणजे तुम्हाला पण आवडेल. सध्यापुरती इकडे आपलं वजन काटा आहे, आणि इकडे आपले बटाटे पण आहेत. ओके, तर इकडे वजन काट्यावरती पहिला कोण चढणार आहे? काजलबाई. तुझं वजन होता 68 किलो. 4 दिवसाच्या एक्सरसाइज नंतर आपलं वजन काटा आलेला आहे 66 वर. क्या बात आहे, टाळ्या वाजव स्वतःला. किती वजन किलो, किती कमी झाला वजन? 2 किलो. म्हणजे हा एक्स्ट्रा वेट होता आपला, म्हणजे ओव्हर वेट होता, जो कमी होतो नंतर नंतर एवढा फास्ट वेट लॉस होणार नाही. 65 होता 2 दिवसाआधी, आता 65. बापरे, एक प्लेट शेवपुरी 1 किलो वाढतो. 65 होती. मग एक प्लेट शेवपुरी खाली ना तू, मग किती झाले? 1 किलो वाढला लगेच. आता माझं किती होता? 80. माझं वजन आहे 78.5. तर माझा 1.5 किलो वजन कमी झालेला आहे. 1.5 किलो वजन 4 दिवसात एक्सरसाइज करून. आणि मम्मी, तुझं वजन काय होता? 71 ना. आता वजन बघ जरा तुझं. खोबरं आहे चटणीला. खोबरा आहे ना, व्हेरी गुड. आता तुझं वजन 70, माझं 1.5 किलो वजन, काजलचं पण 1.5-2 किलो वजन कमी झालेलं आहे. म्हणजे आपण एवढं एक्स्ट्रा वेट घेऊन चालत होतो. हां, आहे चालू आहे. मम्मीचं होतं 71, आता झालेलं आहे तेवढंच 70.80. मम्मीचं काही वजन कमी झालेलं नाही. नाही नाही नाही, तुला कमी झाला होता ना, परत वाढला तुझा तो. वाढला. हो, ते सर्व बिलं दाखव, आपण किती दुकानं फिरलो दाखव त्यांना. हे बघा, आता इकडे टोटल बिल किती आपण कोटेशन काढले, किती दुकानातून कोटेशन काढले बघा. कोटेशन नंबर आहे सामान. हे सामानच आहे. हे बघा, कोटेशन नंबर 3 दुकानातून आपण फिरलो आहे ना. 1, 2 आणि ह्या 3 बघा, 3 दुकानातून आपण फिरलेलो आहे. ओके, तर 3 दुकानामध्ये या सेम कलर आपण विचारले आहेत. हा सर्वात रॉयल कलर, हे बघ रॉयल, हे बघ सर्वात भारीवाला. ओके, एका दुकानात ह्याची किंमत 20 लिटरची किंमत, 20 लिटर, हा 1 लिटर आहे. 20 लिटरची किंमत एका दुकानात मला सांगितली 11,500. त्याच्या बाजूच्या दुकानात सांगितले 11,000, आणि त्याच्या बाजूच्या दुकानात मला सांगितले 10,900. तर पहिल्या आणि तिसऱ्या दुकानमध्ये 20 लिटर मागे 600 रुपयाचा डिस्काउंट सध्या तरी दिलेला आहे. पण लॉटमध्ये क्वांटिटी असेल तर अजून काम होईल. पण हा किती कॉस्टली आहे बघा. म्हणजे तुम्ही 11,000 रुपये पकडा, हा 20 लिटरचा कॅन 11,000. सेम जर तुम्ही ह्याच्या खालचं जर घेतलं प्लास्टिक पेंट किंवा इमल्शन फॉर्ममध्ये, प्रीमियम इमल्शन ॲप्कोलाइटमध्ये हे, तर हा ऑलमोस्ट काहीतरी 6,500. म्हणजे दोन्ही सॅम्पल आणलेले आहेत, आणि आम्ही कलर कोड पण त्यांना दिलेला आहे. कलर कोड टाकून हे असं रंग आलेला आहे. तर आपण ह्या दोन्ही, हा तुझ्या हातात पकड, हा तुझ्या हातात पकड, हां दोन्ही हातात पकडा. आता आपण हे काय करणार आहे, आपल्या बाजूच्या ह्याच्यात एका भिंतीला हा कोट करणार आहे. निघेला का जलते, काय करते? खोलत होती. तू कलर करायला जाते. एका भिंतीला आपण हा कोट करणार आहे, हा डब्बा.
एका भिंतीला हा डबा करणार आहे. 1-2 दिवसानंतर आपण त्याच्यात फरक बघणार आहे टेक्स्चरमध्ये कलर, कारण हा 11,000चा आहे आणि हा 6,500चा. म्हणजे तुम्ही 6 आणि 12 ऑलमोस्ट डबलचा फरक आहे. आपण 20 लिटर, हा पण 20 लिटर असं, म्हणजे तेवढा फरक सांगितला. तर हे करून बघणं मला वाटतं जरा उपयोगी आणि मस्त आपल्याला एक माहिती पडेल चांगला कसं आहे, टेक्स्चर बघून, शाईन बघून. ह्याच्यावरती सॅम्पलवर बघितलं, सॅम्पलवरती स्मूथनेस वगैरे हे सर्व आपल्याला माहिती पडेल. कलर कोड सेम आहे, ओके, सेम घेतलेले. हे बरोबर माहिती पडलं ना आपल्याला, आयडिया घेतली ती. आणि आपले डोर्स 14 दरवाज्यांची ऑर्डर आपण दिलेली आहे. ॲडव्हान्स अमाऊंट आपण दिली काजल? दिली 50,000. किती? 50,000. रोकडा? हा, कॅश. रोकडा का कॅश? कॅश. रोकडा नाही, डायरेक्ट 50,000ची गड्डी दिली काजलने काढून. काजलच्या किती गड्डी आहेत? 1.5 लाख होते. हो हो, वाव, एवढा अमीर झाली तू. काजलकडे 1.5 लाख रुपये आणि माझ्या पाकिटात 1,000 रुपये नव्हते. मी काजलला बोललो मला 1,000 रुपये दे. म्हणजे ऍडव्हान्स आम्ही असं क्लिअर करतो. मी तुम्हाला सांगतो कुठेही आणखी सध्या सगळीकडे ऍडव्हान्स देत बसावं लागतं. आता पेंटचं पण मला वाटतं कोटेशन हा एवढा जाऊ शकतो, आत बाहेर वरती खाली करून, एवढा माझा अंदाज आहे. त्याच्यात पुट्टी, प्रायमर, पेंट, मजुरी नाही सांगत आहे, मजुरी पण एवढी जाऊ शकते. म्हणजे अंदाज आहे. हा बंगला आहे तो, शेवटी रूम नाही आहेत ते. हा, तर एवढे आम्हाला ऍडव्हान्स. आणि आमचं आतापर्यंत जेवढं काम झालेलं आहे ते जे आम्ही क्लिअर करतो. मी तुम्हाला सांगू, जिथे पण मी व्यवहार करायला जातो ना, कोणताही कामगार असू दे किंवा कोणी असू दे, आता डोर्सवाल्याकडे गेलं तर डोअरचं मला कोटेशन काढतोय आणि मी त्याच्यासमोर पैसे मोजतोय. म्हणजे पैशाचा व्यवहार क्लिअर करावा. आपण जेव्हा बिझनेस करतो कोणासोबत किंवा बिझनेससाठी आपण जेव्हा जातो, तर त्या पैशाचा व्यवहार कधीही क्लिअर ठेवायचा. त्यांनी मागेपर्यंत त्याला पण नाही ठेवायचं आणि आपल्याला शेवटी पैसे द्यायचे त्याचे. आता कामगारांचे पण आपण पाहता बघा, कामगारांचे आहेत ना लोक पैसे देत नाही. आता तुम्हाला सांगू, पेंटचा कोण असते काय, बरोबर, कोण देत नाही कामगारांचे पैसे? लोक पैसे देत नाही. हा, ते सोडा, कामगारांचे पैसे पहिले द्यायचे. आज सांगू, पेंटचा पहिला दिवस होता हे सर्व ह्याचा, त्यांना मी 5,000 रुपये ऍडव्हान्स देऊन टाकले. त्यांचा बजेट 30,000चा झाला 5 रूमचा. 5 रूमचा, त्याच्या समोर आत बाहेरचा काही नाही सांगत आहे अजून. तरी मी त्यांना 5,000 रुपये दिले. आणि आता एक उदाहरण देतो. मला माहिती आहे की एक डोअरचा बजेट कमीत कमी 1 लाखापर्यंत जाऊ शकतो, एवढा मला अंदाजा आलेला आहे. त्याच्यावरती पण जाऊ शकतो. म्हणून त्यांना मी काजलला बोललो, एक 50,000 रुपये देऊन ठेव त्यांना. म्हणजे कसं काम पण ते आवडीने करतात. त्यांनी, तुला सांग, त्या व्यक्तीने आपल्याकडे ऍडव्हान्स मागितले होते का? आपणच दिले ना, कारण हेच गरजेचं असतं. हातात आलं, सिलेक्शन झालं, सगळं झालं, आता ऍडव्हान्स द्यायला हेच गरजेचं असतं. म्हणून जिथेही आपण सर्व्हिससाठी जातो किंवा कोणत्या कामासाठी जातो, आय गेस पैशाचा व्यवहार क्लिअर असला पाहिजे. कारण माणूस काम करतो पैशासाठीच. फायनल तर सगळं झालं पर्यंत कधीच नाही ठेवायचं. मग त्याची जी व्हॅल्यू असते ना, कमी होते. आणि त्याला पण मागायला पण बरोबर नाही वाटत. येस, बरोबर आहे. परिस्थिती नसते माणसाची, तरी पण गरीब असला तरी पैसे मागित नाही. काय असते, सॉरी म्हणजे किस्सा म्हणून आठवतं. एक उदाहरण दाखवतो. इकडे हे कमी वाटेल, पण एक मोठा जेव्हा बिलिंग होतो ना, तेव्हा समजा 11 लाखाचा बजेट असेल ना, तर दुसऱ्या दुकानात तो 10 लाखाचा होईल. एवढा फरक पडतो. म्हणजे जरा फिरा, दुकानातून फिरा. येस, आणि आपलं सगळं ऑल ओव्हर कोटेशन खूप जास्त. आणि जेवढा पण दुपारी 2:30 वाजता बाहेर पडलेलो आहे. जेवण पडलो आम्ही आणि मसाला डोसा शोधत होतो. मग शेवटी घरीच डोसा बनवायची वेळ आली आपल्याला. बॅटर ठेवला होता बनवून. येस, आणि जेवढं होऊ शकतं तेवढं मटेरियल आपलं आणून द्यायचं आणि मजुरी त्यांना द्यायची. हेच बेस्ट आहे सोल्युशन. म्हणून आतापर्यंत आपलं सर्व काम व्यवस्थित होतो आहे. आपल्याला आपलं एवढं काम झालं, पण आपल्याला कधी माणसाला बोलवावं लागलं नाही? स्वतःहून आले. स्वतःहून येतात की नाही? हा, तुम्हाला ते पण सांगतो, कामगार स्वतःहून येतात. एकदा काम दिलं की दुसरा म्हणजे परत बोलतात आम्हाला काम द्या. हे कधी होतं? जेव्हा आपण त्यांच्याबरोबर व्यवहार क्लिअर ठेवतो. बरोबर. आता तुम्हाला सांगतो, आमचे सर्व डोर्सचे अरेंजमेंट झालेली आहे. 50% ॲडव्हान्स काय 80% ॲडव्हान्स दिलेले आहेत. विंडोजचे 100% पेमेंट क्लिअर आहे. खालच्या विंडोजचे, वरचे विंडोज अजून झालेले नाहीत. तर असं सर्व आमचं अपडेट. आणि काजलला लय मस्ती आली वाटतं, पेंट आताच करायचं वाटतं काजलला. तुलाच ब्रश, तिला सवय आहे ना पेंट. तुलाच ब्रश देतो काजल, करत जा. उघडलंच ते दाखव.
ते सॅम्पल आहे. सॅम्पल आहे. चालेल, चला बाय बाय. आणि आता चटणी करूया. खाऊन दाखवूया का व्हिडिओला भूक लाईक लागली. का व्हिडिओला एंड करूया? नाही, खाऊन दाखवा कसं झालंय सांगा, मग तशी मी त्यांना रेसिपी देईन ना. झालं असेल ते. नाही, चटणी वाटायची अजून. चला, 4 रूमच्या चाव्या आमच्या तिथेच आहे. आमची बुकिंग रूमची आहे की नाही हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आमचा वॉर्डरोब बघायचा. ओव्हर फ्लडेड झालाय, म्हणजे सर्व त्याच्यात आहे भरलेलं. दाखव. हे बघा. बाप रे, सर्व टॉवेल बेडशीट आता पडतील एवढ्या गोष्टी झाल्यात. म्हणजे कोणताच रूम आमचा बुक नाही आहे. तुम्हाला सांगतो, येत्या 3रा 4था दिवस आहे. हा, परवा बुकिंग आहे, पण आज 4था दिवस आहे. 8च्या 8 रूम आमचे 4 दिवस खाली आहेत. हा, बरोबर आहेत ना? म्हणजे हा सीझन मध्ये वाटतं की भरपूर बुकिंग आहे, पण ऑफ सीझनला एकदम झिरोवर येतो माणूस. पण असं अधूनमधून कधी आले तर ते फक्त गेस्ट आपल्या मेंटेनन्स काढतात पण बस. चांगलं कमवून घेतलं ना, घर बांधायला पैसे हवे येस होते, ते येस काढून घेतले येस, ना. भरपूर कामवले भरपूर. मग आता आराम नको का? बरोबर, आराम पाहिजे. 3 लाख घेऊन मध्ये मध्ये आराम नको का? बरोबर आहे, भरपूर आहे. मग ते पैसे घेऊन आता तू दरवाजा आणायला गेला, कलर आणायला गेला. मग आणि हे पण का सांगतो असा फरक, की जे बुकिंग करतील त्यांना सांगतो की सर्व क्वालिटीचे वस्तू वापरले जातात. हा, म्हणजे जेव्हा तुम्ही याल ना, तुम्हाला आता प्रत्यक्ष हात लावल्यावर पण छान वाटलं पाहिजे की हो, हा दरवाजा बघा, आमच्या आवडीचा नाही. हा बघा, कारण कॉन्ट्रॅक्ट दिला होता. नुसतं फळ्यांचं ऑनलाईन केलं ना घर, ऑनलाईन घर बांधला, मग काय करणार? मग ते त्यांनी फसवलं. फसवला. पण हेच जर दरवाजा आपण लावला असतं तर आपण लावला असतो, किती भारी लावला असतो. ह्याच्याच किमतीमध्ये ह्याच्यापेक्षा डबल चांगला लावला असतं. लावला असतो. म्हणजे पैसे तेवढेच देऊन असा फरक होतो. आपलं घर पण एक चांगल्या गोष्टी झाल्या, तिथे आपण स्वतःचं घर आपण स्वतः सर्व, स्वतः बनवतोय. इव्हन दरवाजे पण आपण आपल्या हिशोबाने आपण घेऊ शकतोय. खिडक्या, दरवाजे, आपले कलर आपल्या आपल्या हिशोबाने. पसंतीचे, भारी असू दे नाही तर कमी किमतीतले असू दे, पण आपल्या पसंतीचे. बरोबर, आपल्याला आवडतो ड्रेस. कसा तू आज हा घातलाय ड्रेस हा तसं. काजलनी बघा माझा टी शर्ट घातलाय. हा, तरी वाटलाच मला, पण मी बोलली नाही. खूप आधीचा ना तुझा. भरपूर अगोदरच आहे. आता मला होतो घालून. वेळ वापरायचा तो. हे चला, ते आपलं इडली डोसाला काय झालं की नाही. हा, ते शिजायचं आहे ना अजून. थोडे काप, असे काप, असे असे सँडविच सारखे काप. वाव, हे काय आलं? हा बघा कसा फुगलाय बघा ना असा. मग ढोकला झाला. येस, म्हणजे असा आपण कोणता पण प्रकार करू शकतो. इडली पण करू शकतो याची. चला, 1 सँडविच 2 सारखे, सँडविच 1 सारखे. 2 3 कापू मधून. हा, काप कापू. काप. ओ वाव, मस्त वाटते. हा ढोकला प्रकार झालेला आहे हा. असा काप. असं कापू. हा, पिझ्झा सारखं. पिझ्झा सारखा काप, पिझ्झा सारखा. ह्याला जर असंच कापला पाहिजे. असं जर सरळ खेचला. असा आता काप. पिझ्झा सारखं स्लाइस. नाही, हा असं. मला वाटतं खाली आणतो. पिझ्झा कंपनीवाला मला ठेवतील का आम्हाला. हा, अजून असा हा एक भाग काप. हा एक भाग करू. हा, मला कंपनीवाले ठेवतील का आम्हाला काजल. कापायला. जाऊ का कापायला. हा, जा. आता ओ, खाली वाव. काढ, दुसऱ्या ताटात काढ. चला, वाव. स्टीलच्या ताटात काढ मोठ्या. आता काढू कसं. हे बघ, असं काढ ना. मी काढू का त्यात ना. थांब थांब. ओ वाव, थांब दाखव. ओ वाव, ओ वाव, ओ वाव. तसंच ठेव, असेच भाग ठेव, असेच ठेव. चला, चटणी कुठे आपली चटणी. आपली घरगुती हिरवी चटणी मस्त रेडी आहे. कुलजा सिम सिम उघडते की नाही. वाव, घेऊ का खायला. जाम त्या माझी फोटो तर काढ. काढा काढा. माणसांना पण रेसिपी आवडते काय बघ, मग तशी रेसिपी दाखवेन ना मी त्यांना. हो हो, बरोबर आहे. माझं रात्री जेवण नाही वाटतं. आहे जेवण. आहे जेवण. आहे. काय आहे जेवायला. वटाणा बटाटा रस्सा भाजी वरण भात. ओ वाव, हे ताट छोटं पडलं काय. ताट छोटं झालं. नाही ते वाटतं. मोठा ताट काढला पाहिजे होता. तो जास्त फुगलेला काजल तू खातो. म्हणजे आपलं जेवढं वजन कमी झालेलं आहे तो वाढवायचा आपल्याला परत तेवढाच आणायचा आहे. मस्त अशी- कापं आलीत ना. वा, मस्त झालेलं आहे. चला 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 खाऊन दाखव कसं. चला, सर्वांनी खायला या इकडे.
आणि आमच्या मम्मीला बघा आराम खुर्ची आणलेली आहे आम्ही हे बघा अखंड माझ्या हातात आलेलं आहे पूर्ण आणि स्पंजी आहे. आपण विदाऊट चटणी पहिले खाऊन दाखवूया तुम्हाला. चटणीची गरज आहे ह्याला. विदाऊट चटणी तर एकदम फिका फिका वाटेल, पण आहे चांगलं. जे काय बनवलं आहे ते चांगलं बनवलं आहे. उद्या रेसिपी नक्कीच दाखवायची. चटणीची शक्यतो 100% गरज आहे ह्याच्यासाठी. आहे ना. हो गरम असेल ना. नाही नाही, मस्त झालेलं आहे. आणि कसं घाई गडबडीत झालंय ना ते. वाव, चटणी सोबत परफेक्ट. है ना. हो मस्त. हे बघ नरम नरम एकदम. मस्त ना नाही पाहिजे. एकदम चटणी सोबत एकदम. इकडे दाखव नरम नरम. येस एकदम फ्लपी. आणि ढोकला आणि इडलीचा ढोकला आणि इडली जेव्हा लग्न करतील. काजल ऐक ना, कुठे चालली तू पळून? मस्त हे आयटम मस्त मला आवडलं. चटणी सोबत खायला एकदम सुंदर आणि एकदम छान. आता काजल हिरव्या चटणीमध्ये शेजवान चटणी मिक्स करणार आहे वाटतं, नाही ना? या तुम्ही पण खावा आणि काय काय करा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चटणी आवडली तर काजल सोबत शेजवान चटणी बरोबर खायला जावा. नाही चटणी पण छान झाली आहे खोबऱ्याची. मस्त, हे मस्त झालं, एक नंबर काम झालंय. काय बोलते? जरासा चटाका का माहिती हे आम्ही आता बाहेर गेलेलो ना आणि एक काय मसाला डोसा काय मोमोज सगळ्याची आठवण करून दिली. आणि रस्ता अशा गाडी अशा रस्त्याने आणली जिथे सुनसान काहीच नव्हता. नाही तर बाहेर काहीतरी खाल्लं असतं. पण हे मला आवडलं. शेवपुरी जरी खाल्ली असती. येस, चटणी पण भारी झाली आहे. शेजवान चटणी आवडलं, खाऊन टाका. मी तर सांगू 2-3 पीस माणूस आवडीने खाली. एकदम छान झालेलं, मस्त आहे. ही रेसिपी शेअर करण्यासारखी आहे आणि मस्त आहे. इन्स्टंट होते, ही झटपट होऊ शकते. झटपट. येस, तर उद्या परवामध्ये ही रेसिपी आम्ही तुम्हाला अपलोड करून देऊ, शूट करून प्रॉपरली, कारण शूट केलेलं नाही मी. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय डाऊट असतील किंवा काय विचारायचं सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा सर्व.